अत्यंत मोठा गौप्यस्फोट केलाय. गेल्या वर्षी महाविकास आघाडी सरकार कोसळण्याच्या मार्गावरती असताना राष्ट्रवादीच्या 54 पैकी 51 आमदारांनी भाजपसोबत युती करावी असं पत्र शरद पवार यांना लिहिलेलं होतं. पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना त्यांनी याविषयीची माहिती दिली आहे. रौनक कुकडे आपल्याला अधिक अपडेट्स देतील. रौनक, याची कुणकुण तर गेले बरेच महिने होती की भाजपत जावं अशी राष्ट्रवादीच्या एका मोठ्या गटाची इच्छा आहे, याबद्दल बोलताना प्रफुल्ल पटेलांनी काय टिप्पणी केली? ज्ञानदा प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं होतं की ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार कोसळत होतं त्यावेळेस जवळपास 54 पैकी 51 आमदारांचं असं मत होतं आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत शरद पवार त्यांना लेखी स्वरूपात आपली भावना जी आहे ती कळवली होती की सरकार राज्यात एक स्टेबल गव्हर्नमेंट देण्यासाठी, कारण भाजपकडे आमदारांची संख्या जास्त आहे आणि एक स्टेबल गव्हर्नमेंट राज्याला मिळेल, त्यामुळे आपण जर विचार केला तर आपण भाजपसोबत राज्यात एक स्टेबल गव्हर्नमेंट देऊ शकतो. दुसरा महत्वाचा जो मुद्दा अनेक आमदारांनी शरद पवार यांच्याकडे त्यावेळेस व्यक्त केला होता तो होता की राज्य सरकारच्या वतीनं अजित पवार जेव्हा फायनान्स मिनिस्टर होते त्यांनी अनेक आमदारांना राज्यामध्ये विकास निधी संदर्भात तरतूद करून दिली होती आणि आता नवीन सरकार आल्यानंतर हे सगळ्या कामांना स्थगिती मिळेल. आपल्याला माहिती आहे की हा स्थगितीचा जो विषय आहे तो राज्याच्या राजकारणात अनेक महिन्यांपासून गाजत होता आणि अनेक आमदारांमध्ये अस्वस्थता होती, त्यामुळे अशा स्वरूपाची भूमिका अनेक आमदारांनी व्यक्त केली होती. 2019 मध्ये देखील जेव्हा राज्यामध्ये अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथ घेतलं होतं त्यावेळेस देखील अनेक आमदारांची अशी इच्छा होती की एक राज्यात स्टेबल गव्हर्नमेंट व्हावं, मात्र तेव्हा शरद पवारांची अशा स्वरूपाची इच्छा नसल्यामुळे अनेक आमदारांनी शरद पवारांना पाठिंबा दिला, मात्र आता ही दुरुस्ती केल्या असल्याचं सर प्रफुल्ल पटेल यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलंय. ज्ञानदा धन्यवाद.